संभाजीनगर राज्य में स्थानीय स्व सरकारी निकायों के प्राथमिक शिक्षकों की मांगों के समाधान के लिए 3 चरण के राज्यव्यापी आंदोलन नोटिस के पहले चरण में आज जिला परिषद कार्यालय के सामने राज्यव्यापी धरना प्रदर्शन किया गया। शिक्षकों ने कहा कि नगर विकास विभाग द्वारा अन्य सरकारी कर्मचारियों एवं निजी सहायता प्राप्त विद्यालयों के शिक्षकों की तुलना में स्थानीय स्वशासी निकाय के प्राथमिक शिक्षकों के साथ घटिया व्यवहार किया जा रहा है। गांव में आवास उपलब्ध कराया जाए, सातवें वेतन आयोग के बकाया दिया जाए, जिला परिषद में कार्यरत प्राथमिक शिक्षकों को वेतन दिया जाए। शिक्षकों ने राज्य में जिला परिषद के प्राथमिक विद्यालय के शिक्षकों के हजारों रिक्त पदों के शीघ्र ही भरे जाने की मांग की है। आज राज्य भर महाराष्ट्र राज्य शिक्षक समिति के धरने आंदोलन प्रत्येक जिल्हा परिषदे समोर जिल्हाधिकारी कार्यालय आणि विभागीय आयुक्त कार्यालय जमीन त्या ठिकाणी शिक्षक आंदोलन करत आहे। कारण गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षकांचे अनेक प्रश्न राज्य शासनाकडे प्रलंबित आहेत। अनेक वेळा निवेदन दिली आणि आंदोलने केली तरी सुद्धा शासन त्याकडे लक्ष द्यायला तयार नाही। म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्रात सर्व शिक्षक कर्मचारी हे जिल्हा परिषदांसमोर जिल्हाधिकाऱ्यांसमोर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करत आहे। यामध्ये प्रामुख्यानं शिक्षकाच्या वेतनाचा प्रश्न आहे। कारण शिक्षकांना वेतन हे गेल्या कित्येक दिवसापासून कधीच 1 तारखेला मिळत नाही, त्यामुळे त्यांची प्रचंड हाल, लागणारा खर्च वागत नाही, अनेक वेळेस वेतन होत नसल्यामुळे शिक्षकांचे जे काढलेले कर्ज यांचे हप्ते थकतात आणि त्यामुळे शिक्षण परेशान होतं। याशिवाय सातवा वेतन आयोग लागून जवळजवळ आता 10 वर्ष पूर्ण होत आहे। 2026 आठवा वेतन आयोग लागतोय। सातव्या वेतन आयोगाची जी 5 हप्त्यामध्ये रक्कम देणार होती ती फक्त 1 हप्ता दिला आणि 4 हप्ते शिक्षकांचे अद्यापही पेंडिंग आहे, शासन तेही द्यायला तयार नाही। यासह असे अनेक प्रश्न आहे की आत्ता शासन नुकताच एक शासन निर्णय काढला आहे की सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना 20,000 रुपये मानधन तत्वावर पुन्हा त्यांची नेमणूक करायची, या शासन निर्णयाला आमचा विरोध आहे। शासनाने हा शासन निर्णय तात्काळ रद्द केला पाहिजे। त्याचं कारणही तसंच आहे की जर या सेवानिवृत्त लोकांना पेन्शन असताना त्यांना जर पुन्हा सेवेत घेतलं आणि राज्यामध्ये 1,96,000 DED-BED झालेले पात्रता धारक विद्यार्थी यांना जर यांच्या हाताला काम दिलं नाही तर या समाजामध्ये अराजकता निर्माण होते। आणि म्हणून शासनाने सर्वप्रथम या विद्यार्थ्यांना काम दिलं पाहिजे। आम्हाला पेन्शन मिळतं, त्यात आमचं पोट भरतं, आम्हाला सध्या नोकरीची गरज नाही त्यावेळेस, पण या मुलांना नोकरीची गरज आहे। त्यांना थोडं मानधन कमी करून का होत नाही, पण शासनाने या 1,96,000 पोरांना नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे, त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, म्हणजे समाजामध्ये यादी समाजाची थंबील निर्माण होणार नाही। हा एक यामध्ये प्रधानाने रसवणारा प्रश्न समाजाला। याशिवाय 100% विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी होती। आणि या सर्व मागण्या शासनासमोर ठेवण्यासाठी आम्ही लक्षवेधी केली आणि शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्याचा आज प्रयत्न केला। आज राज्यव्यापी धरणं आंदोलनामार्फत अनेक मागण्या आम्ही सरकारला, त्यांच्या ज्याच्या अटी आहेत, ज्या अन्याय आहेत त्याच्या विरोधात नाही तर त्याच्याशी समर्थक असे आमचे काही मुद्दे आहेत। सपोज केंद्र सरकारने जे सांगितलं की PT शिक्षक हा रद्द करावा, तर खेळाचं माध्यम आम्हाला FLMचं जे ट्रेनिंग दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये मेन मुद्दा आहे की मानसिक संतुलन आणि आंतरराष्ट्रीय योगा जर तुम्ही सेलिब्रेट करत असाल तर हा मुद्दा यायलाच नको। एक शारीरिक विकास हा शिक्षकाचा म्हणा मुलांचा म्हणा हा व्हायलाच हवा। सांगणं शासनाला की शिक्षक जो आहे हा अत्यावश्यक सेवेमध्ये येत नाही आणि जर त्यांना शिक्षकांना मुख्यालय राहा अशी अट जर त्यांनी ठेवलेली असेल तर जसे पोलिसांना त्यांनी क्वार्टर बांधून दिलेले तसे शिक्षकांसाठी क्वार्टरची व्यवस्था करावी। कारण खेडेपाड्यामध्ये जो आमचा जो शिक्षक आहे जिल्हा परिषदचा हा डोंगर दरी वाडी वस्तीवरती जाऊन शिकवतो आणि त्या ठिकाणी त्याला राहताना भरपूरशा अडचणीचा सामना करावा लागतो। पण जर त्यांनी क्वार्टर बांधून दिले तर आमच्या सर्व समस्या हल होतील आणि जो घरभाडा ते देत आहेत ते घरभाडे त्यांना म्हणा तुमच्या जवळच ठेवा, फक्त आम्हाला क्वार्टरची सोय करून द्या, आम्ही मुख्यालयीन राहू। NBC न्यूज के लिए अक्सान सारी की रिपोर्ट।